गुलबुवा। रात्रीची वेळ होती. जोरदार पाऊस कोसळत होता. आधीच अंधार, त्यात आकाशात जमलेले काळे ढग साध्या चंद्राचा प्रकाशही जमिनीवर पडू देत नव्हते. त्यातच एक मुलगी पावसात भिजत कुठेतरी चालली होती. तिच्याकडे ना छत्री होती ना रेनकोट. साध्या भिजलेल्या कपड्यांनी ती घनदाट जंगलात शिरली होती. ती तिथे वाट चुकून आली होती की मुद्दामून, हे काहीच कळत नव्हतं. जमिनीवर पालापाचोळा आणि मातीचा पावसाच्या पाण्याने आता चिखल बनला होता. चालताना तिचा पाय पावलाभर त्यात चिखलात रुतत होता. त्यातच अचानक आकाशात कडाडणारी वीज तिच्या मनात धडकी भरवत होती. तिच्या चेहऱ्यावरून आणि हावभावावरून ती घाबरलेली वाटत होती. असं वाटत होतं कोणीतरी तिच्या पाठी लागलं होतं. ती कधी चालत होती तर कधी धावत होती, पण ती सारखी वळून वळून पाठी पाहत होती. ती लपण्यासाठी आणि या धोधो पावसातून वाचण्यासाठी एखादा आश्रय शोधत होती. तोच तिला समोर एक फार मोठं, अति प्रचंड असं झाड दिसलं. कदाचित शेकडो वर्ष जुनं असावं ते, पण तरीही ते इतर वृक्षांपेक्षा फार वेगळं वाटत होतं. त्याला एक वेगळी चमक दिसत होती. झाडावरच्या प्रत्येक पानांवर एक वेगळी छटा दिसत होती. ते एक दैवी वृक्ष वाटत होतं. ती धावत धावत त्या झाडाजवळ आधारासाठी गेली. आश्चर्य होतं, झाडाच्या छायेत पावसाचा एक थेंब तिच्या शरीराला शिवत नव्हता. झाडाखाली आल्यावर त्या झाडाने जणू त्याचं रूपच बदलून टाकलं होतं. ते आता वेगळंच आणि गूढ वाटू लागलं होतं. तिथे फारच अंधार होता आणि एक प्रकारची भयानक शांतता पसरली होती. याहीपेक्षा विचित्र म्हणजे बाहेर धोधो कोसळणाऱ्या पावसाचा इथे जरा सुद्धा आवाज येत नव्हता. पण काहीच वेळात तिला जाणवलं की तिथे ती एकटीच नव्हती. तिला चित्र विचित्र भयानक असे आवाज ऐकू येऊ लागले. म्हणून तिने वर झाडाच्या दिशेने पाहिलं तर खोल अंधाऱ्या भागातून असंख्य भयानक डोळे अचानक बाहेर आले. ती मुलगी हे दृश्य पाहून धडपडून खालीच पडली, पण तिची नजर अजूनही वर झाडावरच खिळून होती. तिला हळूहळू विभस्त आकार दिसू लागले. ते डोळे तिथे उलट्या लटकवलेल्या प्रेतांचे होते. तिथे अनेक जिवंत प्रेत ही उलटी लटकली होती आणि ती सगळीच त्या मुलीकडे खाऊ का गिळू या नजरेने पाहत होती. त्यातील काही तिला पाहून गुरगुरत होती, तर काही हसत होती. ते त्यांच्या रक्ताळलेल्या हातांनी चित्रविचित्र इशारे करत होती. हे भयंकर दृश्य पाहून ती मुलगी तिथून पळणार तोच ती एका माणसावर जाऊन धडकली. त्या माणसाने तिचा हात घट्ट पकडला. ती स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवायचा प्रयत्न करत होती, पण विरोध करून काहीच फायदा नव्हता. तो माणूस तिथे एकटा नव्हता. तिथे एकूण 7 जण होते आणि त्यांनी त्या मुलीला घेरलं होतं. ते तिला हाताला पकडून कुठेतरी घेऊन जाऊ लागले. सोडा, सोडा मला, कुठे घेऊन चाललात मला? ती जीवाच्या आकांताने ओरडत होती, पण तिचा तो आवाज या जंगलाच्या बाहेर जाऊ शकत नव्हता. पावसानेही चांगलाच जोर धरला होता. ते तिला खेचत ओढत तिथून काहीच अंतरावर असलेल्या एका गुहेजवळ घेऊन आले. गुहेमध्ये आत आधीच काही मशाली जळत होत्या. याचा अर्थ तिथे अजूनही कोणीतरी होतं. ती फार घाबरली होती. तिच्यासोबत आता नेमकं काय घडणार होतं या विचाराने तिला कापरी भरत होती. त्याने तिला गुहेत आणलं. समोर एक वृद्ध माणूस एका दगडावर ध्यान करत बसला होता. गुरुजी, ही आम्हाला आपल्या दिव्य वृक्षाजवळ सापडली. आकाशात जोराची वीज कडाडली. त्या विजेचा प्रकाश त्या दैवी माणसाच्या चेहऱ्यावर पडला. तो एक तपस्वी पुरुष होता, ज्याला त्याचे शिष्य गुरुजी या नावाने ओळखत होते. काय करत होतीस तू तिथे? त्या माणसाचा इतका भारगतचा आवाज ऐकून ती मुलगी रडायलाच लागली. तिला काही बोलताच येईना. गुरुजींना समजलं होतं
की ती एक सामान्य मुलगी होती. तसे ते जरा नरमलेच. हिला शांत करा आधी. तुला माहित नाही, तू ज्या झाडाखाली उभी होतीस ते एक दैवी वृक्ष आहे. त्या झाडावर मी अनेक भूतांना बांधून ठेवलं आहे. त्यांना तिथे उलट लटकवून ठेवलं आहे. ते माझ्या बंधनात असले तरी त्यांची भूक तुला माहित नाही. तुझं नशीब चांगलं, ते त्यांच्या अशा अवस्थेतही तुझा जीव घेऊ शकले असते. पण तू आहेस तरी कोण आणि इथे जंगलात काय करत आहेस? मी दिव्या. माझ्या पाठी काही गुंड लागले होते. मी माझा जीव वाचवायला म्हणून या जंगलात शिरले. धावता धावता मी रस्ताच भटकले. शेवटी मला ते झाड दिसलं, म्हणून मग मी त्या झाडाचा आश्रय घेतला. पण तिथे तर ती मुलगी तिचे डोळे पुसतच म्हणाली, आता घाबरू नकोस, तू इथे सुरक्षित आहेस. पण ती भूतं, ती खरंच आहेत आणि तुम्ही त्यांना पकडलं तरी कसं? गुरुजी त्या दगडावरून खाली उतरले आणि काही पावलं चालत त्या मुलीजवळ आले. ते तिच्या डोळ्यात पाहत म्हणाले, झाडावर लटकलेल्या त्या प्रत्येक भूताची एक वेगळी गोष्ट आहे. ती मुलगी लगेच म्हणाली, मला ऐकायची आहे ती. गुरुजींनी एक नजर टाकताच ती जरा सारवासारव करत म्हणाली, म्हणजे जर तुमची इच्छा असेल तरच. गुरुजी गुहेच्या तोंडाजवळ येऊन उभे राहिले. बाहेर अजूनही पाऊस धो-धो कोसळत होता आणि तिथून तो दैवी वृक्ष गुरुजींखातर त्या भूतपिशाच्यांना त्याच्या कवेत घेऊन उभा होता. गुरुजींना सतावू नकोस, ते काय तुला गोष्टी सांगायला इथे बसले नाहीत. गुरुजींचा एक शिष्य म्हणाला. मग तुम्हीच सांगा ना. त्या शिष्याने एक वेळ गुरुजींकडे पाहिलं. हा पाऊस काही असा पटकन जाणारा नव्हता, त्यामुळे त्या मुलीला रात्रभर तिथेच राहणं भाग होतं. मग तोपर्यंत तिने करायचं तरी काय, म्हणून गुरुजींनी त्यांचा होकार दर्शवला. तसा त्यांचा शिष्य त्या मुलीला भूतांचे गुरुजींसोबतचे किस्से सांगू लागला. प्रेत. गुरुजींनी एका जिवंत प्रेताला बंदिस्त केलं तेव्हाची ही गोष्ट. दूर एका गावात सगळं काही सुरळीत चालू होतं. छोटंसं गाव. तेथील लोक शेती करून त्यांचा उदरनिर्वाह करायची. एके रात्री त्या गावातील एका वृद्ध माणसाचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला. त्यामुळे त्या छोट्याशा गावात एक शोककळा पसरली. त्यांचे काही नातेवाईक त्यांचं प्रेत पुढील विधींसाठी स्मशानात घेऊन गेले. तिथे अंतिम विधी सुरू असतानाच त्यांना त्या स्मशानात एक काळ्या कपड्यातील माणूस स्मशानात एका कोपऱ्यात बसलेला दिसला. तो त्या गावचा नव्हता, पण सगळेच दुःखात असल्याने कोणीही त्याला हटकलं नाही. कोणालाही याची जराही कल्पना नव्हती की तो एक तांत्रिक होता, जो त्या स्मशानात साधना करत बसला होता. तो ज्या अर्थी स्मशानात बसून साधना करत होता, त्या अर्थी त्याच्या मनात नक्कीच काहीतरी भयानक शिजत होतं. पण हे गावातील कोणाच्याच लक्षात आलं नाही. तो तिथे न जाणे कित्येक वर्ष साधना करत होता. कदाचित तो एका विशेष दिवसाची वाट पाहत होता आणि लवकरच तो दिवस उजाडला. गावाबाहेर एका अनोळखी माणसाचा गावकऱ्यांना मृतदेह सापडला. काही गावकरी मिळून त्याला स्मशानात घेऊन आले. स्मशानात त्यांचं पाऊल पडताच तो माणूस त्याच्या साधनेतून बाहेर आला. तो लगेचच तिथून उठून त्या गावकऱ्यांकडे चालत गेला. तांत्रिकाने त्यांच्याशी बोलून त्यांना समजावलं की या प्रेताला तुम्ही अग्नी देऊ नका. याच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी मी इथे काही पूजा घालतो, जेणेकरून याच्या मृत्यूचा कोप तुमच्या गावावर होणार नाही. तांत्रिकाचं हे बोलणं ऐकून गावकरीही तयार झाले. पण त्यांना हे माहीत नव्हतं की ते त्या तांत्रिकाच्या मोठ्या खेळाचा बळी पडणार होते. गावकरी तिथून निघून जाताच तांत्रिकाने ते प्रेत स्मशानातच एका कोपऱ्यात पुरून टाकलं. तो स्वतः त्या प्रेताच्या छातीवर सलग 21 दिवस बसून दिवस रात्र एक भयानक साधना करू लागला. इथे गावकरी मात्र येणाऱ्या संकटापासून अनभिज्ञ होते. ते त्यांचं जीवन नेहमीप्रमाणे जगत होते. एके रात्री एका घरातून काहीतरी हालचाल होऊ लागली. त्यांच्या घरातील जमीन कोणीतरी आतून पोखरत होतं. काही क्षणातच तिथली घट्ट माती मोकळी होऊ लागली आणि त्यातून एक प्रेत बाहेर पडलं.
अतिशय भयानक कुजलेलं असं त्याचं शरीर, लाल बुंद डोळे. ते ध्यान खूपच भयंकर दिसत होतं. काही कळायच्या आतच त्याने तिथे झोपलेल्या मुलाला आपल्या हातात पकडलं आणि आपला जबडा एखाद्या अजगरासारखा मोठा उघडून त्याचं शिरच धडा वेगळं केलं. त्या मुलाचे आई वडील शेतीची कामं करून आल्याने गाढ झोपी गेले होते. कसल्या तरी कडकड अशा आवाजाने त्यांना जाग आली. त्यांनी जे काही पाहिलं त्यामुळे त्यांच्या तोंडातून जोराची किंकाळीच बाहेर पडली. त्यांच्या समोर ते धूळ त्यांच्या पोटच्या मुलाच्या बरगड्या खात होतं. खोलीत संपूर्ण रक्ताचा सडा पडला होता. त्या प्रेताचे हात, तोंड, शरीर त्या मुलाच्या रक्ताने लाल झालं होतं. आपल्या मुलाची ही अवस्था पाहून त्याच्या बापाचा राग अनावर झाला. तो त्या प्रेतावर धावून गेला, पण त्याने एका फटक्यात त्याला जमिनीवर पाडलं. अर्धवट राहिलेलं ते त्या मुलाचं प्रेत आपल्या हातात घेऊन तो जिथून आला त्याच मातीत कुठे नाहीसा झाला. त्या रात्री ही बातमी संपूर्ण गावात पसरली. सगळे गावकरी हातात लाठ्या काठ्या घेऊन त्यांच्या घरासमोर जमले. पण त्या रात्री ते प्रेत परत कुठेच कोणाला दिसलं नाही. या गोष्टीला बरेच दिवस होऊन गेले, पण हा सगळा प्रसंग गाव अजूनही विसरला नव्हता. त्यांच्या गावातून एक मुलगा अशा पद्धतीने गायब होतो हे कोणी मानायलाच तयार नव्हतं. पण हीच घटना त्या गावाने पुन्हा काही दिवसांनी परत एकदा अनुभवली. बरोबर 40 दिवसानंतर एके रात्री अशाच प्रकारचा एक रक्तरंजित थरार झाला. यावेळी याची बळी ठरली होती एक 8 वर्षांची मुलगी. या घटनेनंतर मात्र अख्खा गाव पेटून उठला. त्या जिवंत प्रेताने घरच्या माणसांसमोरच त्या लहानग्या जीवाला जिवंत खाल्लं होतं. गावकऱ्यांमध्ये जितका संताप होता तितकंच भीतीचं वातावरणही पसरलं होतं. लोक रात्र रात्र जागे राहून पहारे देऊ लागले. पण हे अजून किती दिवस चालणार होतं? हे अमानवी होतं हे तर सगळेच जाणून होते. पण मग त्याचा सामना सामान्य मनुष्य कसा करणार होता? यासाठी तसंच तितक्याच ताकदीचं कोणीतरी गावकऱ्यांसोबत असणं गरजेचं होतं. सर्व गावकऱ्यांनी एकमताने त्यावेळी गुरुजींना गावात आणायचं ठरवलं. गुरुजींनी ज्या दिवशी त्या गावात त्यांचं पाऊल ठेवलं तो त्या मुलीच्या हत्येनंतरचा 38वा दिवस होता. मागचा बळी 40व्या दिवशी घेतला होता. म्हणजे याही वेळी त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ शकत होती. हल्ले हे फक्त कोवळ्या आणि लहान मुलांवर झाले होते. सर्व मुलांवर वेगवेगळं लक्ष ठेवणं शक्य नव्हतं. म्हणून गुरुजींनी त्या रात्री गावातील सर्व लहान मुलांना एकाच घरात ठेवायचं ठरवलं. आता सगळं गाव गुरुजींच्याच भरवशावर होतं. गावची सगळी संपत्ती म्हणजे गावची मुलं ही एकाच घरात ठेवली होती. त्यांच्या सोबत होते ते म्हणजे गुरुजी. गुरुजींनी त्या घराचं दार मुद्दामून उघडं ठेवलं होतं, कारण त्या घराभोवती अख्खं गाव जमलं होतं. ती रात्र गावकऱ्यांनी तिथेच त्या घराबाहेर घालवायची ठरवली. गुरुजी हातात काठी घेऊन जागे होते. मध्यरात्र झाली तरी घरात काहीच हालचाल जाणवत नव्हती. कदाचित त्यांचा अंदाज चुकला होता. पण तेव्हाच अचानक त्या घरातील जमिनीची माती अचानकपणे हलू लागली. गुरुजींनी घरात एक मोठा दिवा पेटवून बाहेरच्या सगळ्यांना इशारा दिला. तसेच सगळेच जण घराबाहेर लाठ्या काठ्यांनी सज्ज असे दबा धरून बसले. शेवटी ती वेळ आली जेव्हा ते प्रेत जमिनीतून हळूहळू बाहेर येऊ लागलं. त्याच्या ताकदीचा अंदाज गावकऱ्यांनी आधीच गुरुजींना दिला होता. त्यामुळे गुरुजीही कोणती चूक होऊ देणार नव्हते. ते प्रेत जमिनीतून बाहेर पडताच गुरुजींनी त्यांच्या लाठीचा एक जोरदार तडाखा त्याला दिला. तसं ते प्रेत त्या घराची भिंत फोडून बाहेर लोकांमध्ये जाऊन पडलं. लोकांच्या मनातील आग त्यावर काठ्यांच्या रूपात बरसत होती. गावाच्या सुरक्षेसाठी त्याचा खेळ हा गुरुजींनीच संपवायला हवा होता. गुरुजी त्यांची काठी आपटत आपटत घराबाहेर येत होते. काठीवरच्या प्रत्येक दणक्यासोबत त्यात दैवी ऊर्जा भरली जात होती. आणि त्यांनी एकदा शेवटची काठी सर्व ताकदीनिशी त्या प्रेतावर मारली. सगळं काही संपलं होतं. संपूर्ण गाव आनंदात जल्लोष करत होता. गुरुजी मात्र अजूनही शांतच वाटत होते.
हे सगळं अपेक्षेपेक्षा फारच सहज झाल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांनी पुन्हा एकदा त्यांची नजर त्या प्रेतावर वळवली. लोकांच्या जल्लोषात त्यांना तिथे ते नीट दिसत नव्हतं. गुरुजी लोकांना बाजूला ढकलत त्या प्रेताजवळ जाऊ लागले आणि पाहतात तर काय, ते प्रेत तिथून गायब झालं होतं. त्या घरातून मुलांच्या ओरडण्याचा, रडण्याचा आवाज ऐकू आला. गुरुजी घराच्या दिशेने धावत सुटले, पण फार उशीर झाला होता. त्या प्रेताने त्या घरातून त्या रात्रीही एका कोवळ्या मुलाचा जीव घेतला होता. ही गुरुजींची सर्वात मोठी हार होती, पण हे कसं शक्य होतं? दैवी काठीचे इतके भयानक वार कोणीच झेलू शकत नव्हतं. यामागे एकच गोष्ट शक्य होती, ते प्रेत हे जिवंतच नव्हतं. त्याला कोणीतरी त्याच्या इशाऱ्यावर चालवत होतं. हे सगळं फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा कोणीतरी त्याचा आत्मा काही वेळासाठी त्या प्रेतात आणू शकत होता. अशातच गुरुजींना त्या स्मशानातील तांत्रिकाबद्दल कळलं. गुरुजींकडे आता जास्त वेळ नव्हता. ते प्रेत त्या तांत्रिकाकडे पोहोचायच्या आधी त्यांना तिथे पोहोचावं लागणार होतं. त्यांनी बैलगाडी मागवली आणि ते एकटेच वेगात स्मशानाच्या दिशेने निघाले. त्यांच्या पाठून सगळे गावकरीही धावत स्मशानाकडे निघाले. काहींनी त्यांच्या बैलगाड्या काढल्या. स्मशानात सुरू झालेली ही लढाई आता स्मशानातच संपणार होती. सर्वात आधी गुरुजी त्या स्मशानात पोहोचले. त्यांनी पाहिलं तर तिथे एक तांत्रिक स्मशानाच्या एका कोपऱ्यात ध्यान लावून बसून होता. त्याचा आत्मा अर्थातच त्या प्रेतात गेला होता. लहान मुलांचे बळी घेऊन हा तांत्रिक स्वतःला शक्तिशाली बनवत होता. हाच एक शेवटचा मार्ग होता. गुरुजींनी जराही वेळ वाया न घालवता त्या तांत्रिकावर त्यांच्या काठीचा जोरदार प्रहार केला. तांत्रिकाचं ते शरीर त्याच्या आत्म्याविना निर्जीव, मृत होतं, एखाद्या शवाप्रमाणेच. गुरुजींनी तांत्रिकाच्या त्या जागेवर त्यांचं दैवी ध्यान चालू केलं. तिथून ते प्रेत जमिनीत जेव्हा त्याच्या जागी येऊन झोपलं, तेव्हा मात्र ते गुरुजींनी बनवलेल्या त्यांच्या जादुई वलयात पुरतं अडकून पडलं होतं. यावेळी त्या प्रेताच्या छातीवर तांत्रिक नाही तर गुरुजी बसले होते. याचा अर्थ तांत्रिकाचा त्याच्या स्वतःच्या शरीरात परतण्याचा मार्ग हा आता बंद झाला होता. गुरुजींनी ते प्रेत तिथून काढून दैवी वृक्षाच्या छायेत उलटं लटकवलं आहे आणि आजही त्या प्रेतातील तो तांत्रिक तिथून सुटायची पूर्ण धडपड करत आहे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.